हाय दोस्तों, मेरा नाम है पारस सक्सेना और आप सभी लोगों का स्वागत है स्टार्ट इजी इवेंट में। ಹಾಯ್ ಸ್ನೇಹಿತರೆ, ನನ್ನ ಹೆಸರು ಪಾರಸ್ सक्सेना ಮತ್ತು ನೀವು ಎಲ್ಲರಿಗೂ स्टार्ट इजी इव्हेंटನಲ್ಲಿ स्वागत। हाय मित्रांनो, माझं नाव पारस सक्सेना आहे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्टार्ट इजी इव्हेंटमध्ये। हाय दोस्तों, मेरा नाम है पारस सक्सेना ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਹੈ સ્ટાર્ટ ઇઝી ઇવેન્ટ ਵਿੱਚ। હાય મિત્રો, મારું નામ પારસ सक्सेना છે અને તમે બધા લોકોનું સ્વાગત છે સ્ટાર્ટ ઇઝી ઇવેન્ટમાં।